बॉलिवूड अभिनेत्री कंगना रणावत सध्या मुंबईची तुलना पाकिस्तानसोबत केल्यामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणातील तपासावरून राज्य सरकारवर, मुंबई पोलिसांवर आरोप करणाऱ्या कंगनाला सर्व स्तरांतून टीका केली जाते. कायमच वादग्रस्त विधान करणाऱ्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनीही या वादात उडी घेतली आहे. अमृता फडणवीस यांनी एक ट्विट करत कंगनाला ट्रोल करणाऱ्यांना उत्तर दिले. एखाद्याच्या मताशी आपण सहमत नसूही, पण लोकशाहीमध्ये व्यक्त होण्याच्या अधिकाराचे आपण रक्षण केले पाहिजे. भाषणाचे स्वातंत्र्य, विश्वास स्वातंत्र्य, चळवळीचे स्वातंत्र्य कोणी दडपू शकत नाही. एखाद्याच्या मताविषयी प्रतिवाद असू शकतो, पण टीका करणाऱ्याच्या पोस्टरला चप्पलने मारणे हे योग्य नाही, असं मत अमृता फडणवीस यांनी व्यक्त करत कंगनाचे एका अर्थी समर्थनच केलंय. आता अमृता फडणवीस यांनी या वादात उडी घेतल्याने नवे वळण येण्याची शक्यता आहे. अभिनेत्री कंगना रणावतच्या महाराष्ट्र आणि मुंबई पोलिसांवरील ट्विटनंतर सर्व स्तरांतून तिच्यावर टीकेची झोड उठवली जाते. अनेकांनी तिला विरोध केला. या सर्व विरोधानंतर कंगनाला आता उपरती झाल्याचं चित्र आहे. मुंबईने मला यशोदा आईसारखं स्वीकारलं, मुंबई माझी कर्मभूमी आहे, असं ट्विट तिने केलंय. कंगनाच्या ट्विटनंतर शिवसेना, काँग्रेस, मनसे या पक्षांनी तिला प्रत्युत्तर दिलं. अनेक नेत्यांनी कंगनावर टीकेची झोड उठवली. अनेक कलाकारांनीही कंगनाविरोधात त्यांचा निषेध नोंदवला. इतकंच नाही तर मुंबईकरांनी तिला विरोध केला. महाराष्ट्रासह माझ्या सर्व मित्रांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे कोणतेही शब्द नाहीत. त्यांना माझा हेतू माहीत आहे आणि मला माझी कर्मभूमी असलेल्या मुंबईबाबत प्रेम सिद्ध करायची गरज नाही. जिने मला यशोदा आईसारखं स्वीकारलंय. जय मुंबई, जय महाराष्ट्र, असं ट्विट कंगनाने केलंय. मी मुख्यमंत्री पदाचा दावेदार असल्यामुळे मला नीटपणे संपवण्याचा प्रयत्न केला, मात्र मी सहजासहजी संपणारा राजकारणी नाही. मी स्वस्थ बसणारा राजकारणी आहे. माझ्यावर सर्व आरोप खोटे आहेत. मी कोणता उपद्व्याप केला नाही. अनेकांवर घोटाळ्याचे आरोप झाले. सर्वांना क्लीन चिट मिळते, मग मला क्लीन चिट मिळत नाही. लवकरच अनेक रहस्यांचा उलगडा होईल, असं भाजपचे वरिष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी सांगितलंय. बाकीच्यांवर कारवाई होत नाही. माझ्यावर का कारवाई करण्यात आली? माझ्यावरचे खोटे आरोप आतापर्यंत सिद्ध करू शकले नाही. बदनाम करण्यासाठी काही विशिष्ट लोकांनी मीडिया ट्रायल केली होती. जाणीवपूर्वक मला पदावरून बाजूला करण्याचा प्रयत्न केला. भ्रष्ट लोकांना पक्षामध्ये घेतलं, मात्र ज्यांनी 40 वर्ष जीवाचं रान केलं त्यांच्या जीवाची कदर नाही, असे देखील एकनाथ खडसे म्हणाले. सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणात एनसीबी ॲक्शन मोडमध्ये आहे. रिया चक्रवर्तीचा भाऊ शौविक चक्रवर्ती आणि सॅम्युअल मिरांडाला एनसीबीने अटक केली आहे. सुशांत सिंग प्रकरणात ड्रग्सचे धागेदोरे असल्याचं समोर आलं. त्यानंतर एनसीबीने मोठी कारवाई करत रिया चक्रवर्तीचा भाऊ शौविक चक्रवर्ती आणि सॅम्युअल मिरांडाला अटक केली आहे. एनसीबी शौविक आणि मिरांडाला न्यायालयापुढे हजर करणार आहेत. भावाच्या अटकेनंतर आता रियाच्या अडचणीतही वाढ झाली आहे. एनसीबी रियाला समन्स बजावण्याची शक्यता आहे. एनसीबीच्या सूत्रांनुसार सॅम्युअल मिरांडाने एनसीबीला दिलेल्या माहितीनुसार शौविकच्या सांगण्यावरून तो ड्रग डीलरकडून सुशांतसाठी बड नावाची ड्रग्सची व्यवस्था करत होता, तर शौविकने दिलेल्या माहितीनुसार तो सॅम्युअलला रियाच्या सांगण्यावरून सुशांतसाठी ड्रग्ज आणायचा आणि पैसे द्यायचा. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 2 दिवसांवर असतानाच काँग्रेस नेते आणि विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यांनी स्वतः याबाबत ट्विटरवर माहिती दिली आहे. त्याचबरोबर त्यांनी संपर्कात आलेल्या सर्वांना कोरोना चाचणी करण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान दुसरीकडे राज्यामध्ये देखील दिवसेंदिवस कोरोना रुग्णांचा आकडा हा वाढत चाललाय. गेले काही दिवस सतत एका दिवसामध्ये 15,000च्या पुढे कोरोना रुग्ण आढळून येत आहेत. काल एका दिवसामध्ये 19,218 नवे रुग्ण आढळले, तर 378 जणांचा मृत्यू झालाय. राज्यात एकूण रुग्णसंख्या ही सध्या 8,63,065 इतकी झाली आहे, तर आतापर्यंत 25,964 रुग्णांचा राज्यात मृत्यू झालाय. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.